Hello. So, in the last session, we have seen the list programming, and today, now in the part two, we are going to see the some examples, list programming based examples. So, let's go for the execution of new programming of list programs. सो आता या पार्ट टू मध्ये लिस्टच्या बघा आपण एक सिंपल प्रोग्राम्स करणार आहे. एक 2-3 एक्झाम्पल्स घेऊया आणि अरेच्या दुसऱ्या एका एक्झाम्पल कडे जाऊ. आणि आज आपण एक्झाम्पल्स कव्हर करू नये ना तुम्हाला मी सांगेन. मग त्याच्यानंतर आपण नेक्स्ट पार्ट आहे तो आपण नेक्स्ट सेशन मध्ये घेऊ. पण लिस्ट मध्ये प्रोग्रामिंग कसं करायचं असतं ते बघा. आता मी ते एक एक्झाम्पल घेतोय. ओके, इथं आपण काय करू, एक इथं बघा. आता आहे ना, जर जर एक क्वेश्चन काय आहे बघा. आता क्वेश्चन हा आहे, जर मला फॉर लूप जर घेतला तर मला काय मिळणार आहे की बघा लिस्ट आणि नेम जर असं पास केला प्रिंट मध्ये मला सिक्वेन्शियली सगळे डेटा मिळणार. कोणता बघा, तो सचिन, सुमित, सीमा, सुमन आणि सीता. पण जर मला लास्टचे 2 एलिमेंट जर हवे असतील तर काय करणार? बरोबर क्वेश्चन. लास्टचे 2च एलिमेंट्स पाहिजेत मला. तर लास्टच्या 2 एलिमेंट साठी मला फक्त एवढंच करावं लागेल बघा. मला एकतर प्रिंट बघा, प्रिंट एक्स ऑफ का एक्स का घेतला आपण, कारण ह्या नेम मधून पहिला कोण जाणार याच्यामध्ये सचिन जाईल. मग सचिनच्या पोझिशन मधला -2 पोझिशन पासून, आता -2 पोझिशन कोण आहे रे, हा -1 आहे आणि हा -2 आहे. आय चा पोझिशन काय -2. आणि जर मी एक्झिक्यूट केला कोड तर बघा मला कोण मिळालं, INIT का, कारण सुमितचा IT, सीमाचा MA, AN आणि TA. आता असाच मी जर समजा असाच एक अजून एक एक्झाम्पल घेतला. एक्झाम्पल 2 आहे बघा. काय करतोय मी, मला IN आहे ना तो पुढे IN सच म्हणजे आन्सर येताना कसं यायला पाहिजे माहितीये का, एकतर रिमूव्ह करा किंवा डायरेक्टली तुम्ही जोडून घ्या. आन्सर येत असताना कसं यायला पाहिजे माहितीये का, असं इन सचिन, IT सुमित म्हणजे जे लास्टचे 2 वर्ड्स आहेत ते कुठे यायला पाहिजेत, IT सुमित. आणि सीमाचा जो MA सीमा आणि सुमनचा AN सुमन असं यायला पाहिजे. ओके, TA सीता. सो अशा पद्धतीचा जर आन्सर आणायचा असेल, एक्सपेक्टेड आन्सर असेल, बघा मी काय म्हणतोय ना, मी याला कमेंट देतो आणि असा आन्सर आपल्याला एक्सपेक्ट करायचा आहे. आणि आपला ऍक्च्युअल जो लिस्ट आहे तो ऍज इट इज मी पुढे घेतो इथं, बरोबर. आणि तुम्ही आता बघा आता काय होतं. मी इथं काय करणार आहे, आता जसं आपण व्हॅल्यू घेतलेलं ना, AB नावाचा एक व्हेरिएबल घ्यायचा आणि बघा एक्सच्या, कारण नेम मधून आयटम्स ह्याच्यामध्ये जाणार ना एक्स मध्ये. सो एक्सच्या -2 पोझिशन पासूनचे जेवढे पण आयटम्स असतील, म्हणजेच हे 2 हे आपण AB मध्ये स्टोअर केलं. AB मध्ये स्टोअर केल्यानंतर अजून एक आपण व्हेरिएबल घेतलं AB, नंतर PB नावाचा असाच एक व्हेरिएबल घेतला PB. ओके, PB मध्ये आपण काय करायचं आहे बघा, AB प्लस एक्स. आता मला सांगा, ह्या नेम मधून पहिला कोण जाणार एक्स मध्ये, सचिन. सचिन आतमध्ये गेल्यानंतर सचिनचा -2 पोझिशन पासूनचे ऑल द एलिमेंट्स, सचिनचा -2 म्हणजे कोण, -1 N आणि आयचा -2 पोझिशन. मग ते कशामध्ये स्टोअर होणार, AB मध्ये. मग आपण काय करणार, ह्या AB ला प्लस करणार एक्स ला. प्लस साइन कशासाठी हेल्प करतो, कॉन्कॅटिनेशनसाठी. म्हणजे 2 स्ट्रिंग जर आपल्याला कनेक्ट करायचे असतील तर कॉन्कॅटिनेशनचा यूज. म्हणून आपण काय केलं, AB प्लस एक्स. एक्स म्हणजे कोण, सचिन. आता मला सांगा, मी जर आहे असं जर त्याला प्रिंट केलं कुणाला, PB ला, का PB मध्ये आपण स्टोअर केलंय, जर एक्झिक्यूट केलं तर काय होतं बघा, IN सचिन, IT सुमित, MA सीमा. आपल्याला जे एक्सपेक्टेड आन्सर असं झालंय का बघा. समजते का सगळ्यांना, येस ऑर नो? ओके, आता बघा अजून एक एक्झाम्पल. जर नेम ठीक आहे इथपर्यंत ठीक आहे. जर मला लास्टचे
SA काढून टाकायचं आहे आणि मला फक्त CHAIN पाहिजे. तर मी काय करणार, एक्झाम्पल, हा कालच्या याच्यामध्ये होता एक्झाम्पल, कालच्या एका एक्झाम आपण ग्रुपमध्ये हा एक्झाम्पल घेतलेला बघा. नेम वुलन सेम आहे, आन्सर. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, प्रिंट मध्ये जाऊन फक्त एक्स ऑफ मायनस, बघा इथं काय म्हणतोय, -2. आता पहिले दोन एलिमेंट्स म्हणजे कोण, आता हा एलिमेंट 2 पाहिजेत आपल्याला, बरोबर आहे. आता ते एलिमेंट्स घेणार कसे, आपण स्टोअर करणार कसे, बरोबर आहे ना. मग स्टोअर करण्यासाठी आपण काय करणार, पहिले दोन एलिमेंट म्हणजे कोण, SA सोडून सगळे, बघा मी काय म्हणतो, SA सोडून सगळे घ्यायचे आहेत आपल्याला. मग एस चा काउंट कोणता, म्हणजे कोणताही असेल, सुमन मधला MIT यायला पाहिजे, सीमा मधला EMA यायला पाहिजे, MA यायला पाहिजे, सुमन मधला, सुमित मधला MIT यायला पाहिजे आणि सीता मधला ETA यायला पाहिजे आन्सर मध्ये. ओके, मग आपण काय करतो, एक लिस्ट तयार करूया. LST नावाचा एक लिस्ट तयार घेतला आपण. हा LST म्हणजे कोण, एक ब्लँक लिस्ट घेतली आपण आणि त्या ब्लँक लिस्ट मध्ये आपल्याला डेटा स्टोअर करायचा बघा. मग पुन्हा मी AB नावाचा एक व्हेरिएबल घेतला आणि एक्सच्या, बघा मी काय म्हणतो, एक्सच्या काय करतोय, कुलन आणि 2 पास केला. आता तुम्ही म्हणणार की हे असं काय केलेलं आहे, आता बघा आता काय होतं. आता तुम्ही म्हणणार की ह्या कॉन्सेप्ट मध्ये एक्झिक्युशन अशाच पद्धतीने होतं का, बरोबर आहे. इथं मी कालच्या एका सेशन मध्ये तुमच्याच एका ग्रुपमध्ये मी कोड टाकलेला बघा, आणि तो कोड तुमच्या पुढे ठेवतो आहे असा, बरोबर आहे. आणि तो तुम्हाला येईल का बघा, आहे असंच सेम कोड आहे बरं का. आणि तो कोड मी घेतो इथंच. इज इट विजिबल, येस, येस ऑर नो. स्क्रीन शो होती है ना. ओके, आता इथं बघा आपल्याला काय करायचं होतं की SA काढायचं होतं आणि CHIN. आता ह्या केसमध्ये पण आपण काय केलं, एक लिस्ट घेतलेली आहे, A मधला डेटा X मध्ये जाणार आणि आपण ह्या Q मध्ये अपेंड करायचा आहे डेटा कोणता, X ऑफ 2 कोलन. आता जर मी ह्याला एक्झिक्यूट केलं, प्रिंट केलं तर काय होतं बघा, आपण Q ला प्रिंट करायचंय आणि एक्झिक्यूट केलं, आन्सर काय आलं बघा, NEMBAI आणि TARA, बरोबर आहे. आता ह्या केसमध्ये ते पण तेच करायचं आपल्याला, SCHIN करायचं आहे. मग ह्या केसमध्ये तुम्ही कसे करणार, सेम AB इज इक्वल्स टू, मग तुम्ही डायरेक्टली पण करू शकता, असं काही नाही हो. डायरेक्टली म्हणजे कसं, LST डॉट, बघा मी काय म्हणतोय, LST डॉट अपेंड इन टू द ब्रॅकेट चेकआउट. तुम्ही ह्या पोझिशन पासून, कोणत्या पोझिशन पासून, आता तुम्हाला पोझिशन पाहिजे, एकतर तुम्हाला इथून पोझिशन तर पाहिजे किंवा एंड पोझिशन तर पाहिजे, तुम्ही डायरेक्टली टाकू शकता याच पद्धतीनं, किंवा आपण काय करू, ह्या पोझिशन पासूनचे सगळे आपण टाकू शकतो. इट्स अप टू अस. समजा इथून 0 1, आता बघा इथं 1 पास केलं, कोलन दिलं, एंटर केलं, प्रिंट मध्ये जाऊन LST बाहेरच करू आपण. इथं बघा ACHIN, सो आपण 2 पास करू इथं बघा, CHIN MIT EMA. आता तुम्ही म्हणजे असं का झालं, कारण अपेंड करणार आहे ना आपण. अपेंड कुठनं पाहिजे, की ज्याचा पोझिशन 0 1 ह्या 2 पासूनचे सगळे, म्हणून 2 पासूनचे सगळे ऑल पोझिशनचे जेवढे पण आयटम्स असतील ते लिस्ट मध्ये जातील, LST मध्ये जातील. अशा पद्धतीने आपण कोड करू शकतो. सिंपल कोड आहे, बरोबर आहे. अजून म्हणजे तुम्हाला स्लाइस करायचा असेल डेटा, तर आपण त्याच पद्धतीने स्लाइसिंग करू शकतो. फक्त याच्यामुळे फायदा काय होणार, लॉजिकल माइंड क्रिएट होईल. जर समजा तुम्हाला कोणी म्हटलं की सीमा असेल तर तुम्ही 5 नेम घ्या, तर बघा आता आपण काय करतोय, आपण म्हणजे सीमाचे 5 मार्क्स घ्यायचे तर काय करणार, फॉर X इन, जर समजा मी नेमला आतमध्ये पास केला,
ओके, नेम मधून डेटा जाणार ना याच्यामध्ये एक्स मध्ये. इफ एक्स इक्वल्स टू राईट, इफ एक्स इक्वल्स टू जर सीमा असेल तर, डबल कोट, ओके, सीमा असेल तर आपल्याला काय करायचंय, त्याचे 5 मार्क्स घ्यायचेत ना. मग पुन्हा बघा, फॉर लूप जेव्हा पण असे कोणीतरी म्हटलं ना 5 मार्क्स घ्या, 3 मार्क्स घ्या, 10 मार्क्स घ्या, तर लक्षात ठेवायचं जास्तीत जास्त एकच विचार करायला हवा तुम्हाला की लूप टाकण्याचा. म्हणूनच मी फॉर वाय इन रेंज, आता सीमा असेल तेव्हा तो डायरेक्टली 5 वेळा मार्क्स घेणार. आता 5 वेळा मार्क्स कशामध्ये घेणार आणि कोणाकडून घेणार, एक मार्क्स नावाचा आपण एक काय करू, व्हेरिएबल घेऊ, इंट मध्ये जाऊ आणि याच्यामध्ये आपण इनपुट घेऊ आणि इनपुट घेतल्यानंतर तो म्हणेल की बाबा एंटर द मार्क्स. पण ते मार्क्स कशात तरी स्टोअर करायला हवेत ना आपल्याला, म्हणून आपण काय केलो, एमके नावाचा एक व्हेरिएबल, ब्लँक व्हेरिएबल घेतला आणि ते एमके मध्ये आपण डेटा स्टोअर करणार आहे. सो एमके डॉट अपेंड इनटू द ब्रॅकेट आपण मार्क्स घेतला. म्हणजे हा लूप एकदा हिट झाला तर मार्क्स हिट होणार आणि मार्क्स डेटा घेणार आणि तो डेटा कशामध्ये स्टोअर होणार, एमके मध्ये. आता असं करत करत हा लूप 5 वेळा फिरणार आणि बाहेर पडणार. जर आपण समजा बघा, एमके ला जर प्रिंट केला तर आन्सर बघा ना. आता मी मार्क्स ऍड करतोय, 95, 99, 98, 96 आणि 79. सी लिस्ट मध्ये आले का डेटा पूर्णपणे. आता ह्यांचा आपण सम पण करू शकतो, समेशन इज नथिंग बट व्हॉट, यू कॅन मेक अ सम ऑफ द डेटा ऍज वेल. सीमा असेल तर त्याचे मार्क्सची सम करा. आता सम करणे म्हणजे काय, ते एमकेचा, आता बघा टोटल नावाचा एक व्हेरिएबल घेतला आणि सम, आता मी फॉर लूपच्या बाहेर यायला पाहिजे, नाही तर फॉर लूपच्या आतमध्ये घेतला तर फॉर लूप बरोबर हा सम फिरेल, तो आपल्याला करायचा नाहीये. सो सम हा म्हणून एक मेथड आहे आपल्याकडे, म्हणजेच फंक्शन आहे, इनबिल्ट फंक्शन, बिल्ट इन फंक्शन आहे. तो आपल्याला काय करायचंय, एमके त्याच्यामध्ये पास करायचंय आणि बघा मी त्याला सुद्धा प्रिंट करणार आहे. बघा, माय टोटल मार्क्स, दॅट्स इट, आणि कॉमा द्या, मार्क्स पास करा, खरं एवढेच. आपल्याला टोटल प्रिंट करायचं ना, टोटल. एक्झिक्यूट करा. आता बघा 90, 85, 99, 96, 95. बघा टोटल मार्क्स आहे, माय टोटल मार्क्स इज 465. वाय, बिकॉज व्हॉट वी हॅव डन, जे मार्क्स त्या एमके मध्ये स्टोर होतात त्यांची सम केली आणि टोटल मध्ये स्टोर केलं आणि टोटलला प्रिंट केलं. तुम्ही हा एमके जो आहे तो आतमध्ये इथं पण प्रिंट करू शकता, पण फॉर लूपच्या बाहेर, फॉर लूपच्या आतमध्ये प्रिंट केला तर प्रॉब्लेम काय होईल, त्या लूप बरोबरच तो करेल, जसं मार्क ऍड करेल तसं तो फिरत जाईल आतमध्ये. सो आपल्याला ते नाही करायचं, या प्रिंटला आतमध्ये नाही टाकायचं, एकतर फॉर लूप मध्ये किंवा एकतर इफ मध्ये किंवा ह्या फॉर लूप मध्ये टाका. ओके, मला सांगा इथपर्यंत समजलं का सगळ्यांना? येस ऑर नो? एकतर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला पुन्हा बघायचा आहे. ओके, मी आज हे व्हिडिओज चेकिंग करून मी पुन्हा अपडेट करेन. ओके, पण तुम्हाला एक्सरसाइज करावं लागेल याच्यामध्ये, बरोबर आहे, एक्सरसाइज करावं लागेल, एक्सरसाइज चेक करावं लागेल आणि याच्यावरती तुम्हाला उद्या सकाळी तुम्हाला टास्क पण मिळेल एक्सरसाइज करण्यासाठी. डू यू वॉन्ट टास्क टू डू अँड एक्सरसाइज ऑन द लिस्ट प्रोग्रामिंग? सगळ्यात मेजर आहे तो लिस्ट प्रोग्रामिंग. सो तुम्हाला एक्सरसाइज हवे असेल तर येस म्हणून टाका चॅटमध्ये. सो तुम्हाला उद्याचा जो फ्रायडेचा सेशन आहे, सो तुम्हाला ते एक्सरसाइज मध्ये जाईल, एक्सरसाइज मध्ये करा तुम्ही. येस ऑर नो? डू यू वॉन्ट? येस. ओके, सो हे बघा, पायथन खूप इझी आहे जर तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये एक्सरसाइज केला. आता आपला जो असाच प्लॅन आहे की बाबा उद्याचा जो सेशन होणार आहे, कंबाईन सेशन, त्याच्यामध्ये एक्सरसाइज तुम्हाला उद्याचा जर पाठवला तर तुम्हाला होल डे तुम्हाला एक्सरसाइजचा काय म्हणतात ते प्रॅक्टिस करावी लागेल, बरोबर आहे. सो तुम्हाला उद्या अपडेट मिळून तर जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये खूप इझीनेस आहे, म्हणजे पायथॉन मध्ये असं लिस्ट प्रोग्रामिंग खूप इझी आहे. जोपर्यंत तुम्ही
म्हणतात ना, ज्याचं फॉर लूप, इफ एल्स कंडिशन आणि लिस्ट चांगलं असतं, तो प्रोग्रामिंग मध्ये खूप स्ट्रॉंग असतो. सो ऍरे कलेक्शन्स मधला हा पहिला पॉइंट आहे आणि ह्याच पहिल्या पॉइंटला एवढा वेळ लागतो का? कारण सगळ्यात जास्त ऍरे लिस्टचाच यूज होतो, म्हणजे लिस्ट प्रोग्रामिंगचाच यूज होतो. त्याच्यानंतर टपल सेट आणि डिक्शनरी. डिक्शनरी हा पार्ट कसा आहे, अनालिटिक्स मध्ये, डेटा सायन्स मध्ये आपण घेऊन त्याचे वर्कआउट करू शकतो. पण सेट अँड टपल हे जे पार्ट आहेत, हे एवढे इम्पॅक्ट करत नाहीत तुमच्या प्रोग्रामिंग मध्ये. पण सगळ्यात जास्त इम्पॅक्ट करतो तो कोण? लिस्ट प्रोग्रामिंग. सो यू हॅव टू स्पेंड युअर टाइम ऑन द लिस्ट प्रोग्रामिंग. स्पेंड युअर टाइम. आणि लिस्ट मध्ये आज आपण जे फोकस केलेलो आहे आजच्या सेशन मध्ये, तर तुम्हाला लक्षात आलं असेल, लिस्ट काय करतो? लिस्ट हा चेंजेबल आहे. चेंजेबल म्हणजे काय? त्याच्यामधले आयटम्स आपण रिमूव्ह पण करू शकतो आणि ऍड पण करू शकतो. दुसरा एक्झाम्पल आहे तो अलाउ डुप्लिकेट्स. त्याच्यामध्ये आपण मल्टिपल, बघा हा जो होता ना आपण, याच्यामध्ये जर आपण समजा कॉमा देऊन डबल कोट करून सातारा पुन्हा जर टाकला याच्यामध्ये, तर हा ऍक्सेप्ट करतो. बघा, सातारा सातारा ऍक्सेप्ट करतो, म्हणजेच काय? डुप्लिकेट ऍप्लिकेबल आहेत. लिस्ट इज अ इंडेक्स्ड अँड ऑर्डर्ड. हा इंडेक्स्ड पण आहे आणि ऑर्डर्ड सुद्धा आहे. आणि चौथा जो आहे तो लिस्ट डिफाईन कसं करतात? स्क्वेअर ब्रॅकेट्स मध्ये. सो डू नॉट फॉरगेट अबाउट स्क्वेअर ब्रॅकेट. कधी पण असा कोणताही पॉईंट दिसला लिस्ट मध्ये, तर समजायचं म्हणजे आता तुम्ही कोणी, तुमचे टीचर्स किंवा कोणी जरी तुम्हाला सांगितलं बाबा दिस इज म्हणजे टपल किंवा असं सेट्स म्हटलं, तर हा लिस्ट आहे. लक्षात ठेवा, स्क्वेअर ब्रॅकेट असलं आयडेंटिफाय करायचं, अरे हा लिस्ट आहे. टपल असता तर तो राऊंड ब्रॅकेट मध्ये असतो. सो उद्याच्या सेशन मध्ये आपल्याला, जर तुमचा एक्सरसाइज स्ट्रॉंग झाला, तर उद्याच्या सेशन मध्ये आपण टपल आणि सेट्स घेऊ. जर तुमचे एक्सरसाइज कव्हर झाले चांगल्या पद्धतीने, तर सगळ्या गोष्टी कव्हर होतील. नाहीतर आपण काय करू, सॅटर्डेला जो आपला मोठा सेशन होतो त्याच्यामध्ये तर सगळे ऍरे कलेक्शन संपवून टाकू. बरोबर आहे. पण आता तुम्ही याच्यावरती फोकस करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो रिपीट मध्ये बघा. तुम्ही आजच त्यांनी पोस्ट करेन हा व्हिडिओ. येस, आपण पुन्हा भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. थँक्यू सो मच.